नमस्कार, सनी सुनील खुडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो। माझे नाव सनी सुनील खुडे। मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑल करा। जेव्हा जेव्हा मी व्हिडिओज अपलोड करीन तेव्हा तुम्ही पहिले पाहू शकता। मित्रांनो, आज आपण अनबॉक्स करणार आहोत टेंडा वायफाय। याची किंमत आहे 1,500 रुपये। आपल्याला वायफाय इंटरनेट सुविधा पाहिजे असेल तर आपण आपले केबल ऑपरेटरला विचारू शकता। सध्या आम्ही आमच्या श्रीराम केबल ऑपरेटर करून वायफाय घेतलेला आहे। या वायफायचे इंटरनेट स्पीड आहे 72 Mbps। थोडा सिग्नलचा प्रॉब्लेम येतो, परंतु आपण फोन केल्यानंतर आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो। जून ते नोव्हेंबर रुपये 1,500, 6 महिने, तिथून पुढे पैसे भरून सेवा सुरळीत चालू ठेवू शकतो। आज आपण इथे थांबूयात, भेटूयात नवीन व्हिडिओत। गणपती बाप्पा मोरया।